नमस्कार. मराठी अन्नपूर्णा डिलाईट्समध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. शेंगादाणा लाडू बनवताना गूळ आणि शेंगादाणे समप्रमाणात घेतले की लाडू जास्त गोड होतात आणि गुळाचं प्रमाण कमी केलं की लाडू बांधता येत नाही. तर किती प्रमाण घेतल्यामुळं लाडू जास्त गोडही होणार नाही आणि त्याचबरोबर लाडू व्यवस्थित बांधताही येतील. तर हेच नवीन प्रमाण आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर शेंगादाणा लाडू बनवण्यासाठी मी इथे 4 वाट्या शेंगादाणे आणि 3 वाटी गूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणानुसार 1 किलो शेंगादाणे आणि 750 ग्रॅम जवळपास पाऊण किलो मी इथे गूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर गूळ असा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी शेंगादाणे भाजण्यासाठी आपल्याला जाड कढाई वापरायची आहे. शेंगादाणे कढाईमध्ये टाकून घेऊया. सुरुवातीचे 1.5 ते 2 मिनिट गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण आपण इथे शेंगादाणे भाजण्यासाठी जाड कढाई वापरलेली आहे. कढाई जाड असल्यामुळे ती गरम व्हायला वेळ लागतो. त्याचबरोबर सुरुवातीपासूनच जर शेंगादाणे लो फ्लेमवर भाजले तर शेंगादाणे भाजायला वेळ जास्त लागतो. जाड कढाई वापरणार नसाल तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. 1.5 ते 2 मिनिटांमध्ये शेंगादाण्यांवर हलकेसे काळे डाग दिसायला सुरुवात होते. त्यावेळी आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवर शेंगादाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ते अशा पद्धतीने एकसारखे पलटवत राहायचे आहे, जेणेकरून शेंगादाणे सगळ्या बाजूने एकसारखे भाजले जातील. गूळ शेंगादाणा लाडू बनवत असताना 2 गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली गोष्ट म्हणजे शेंगादाणे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गुळाचं प्रमाण. शेंगादाणे मंद आचेवर व्यवस्थित भाजले गेले की लाडू बांधायला सोपे जातात आणि लाडू बांधल्यानंतर जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा लाडू टाळूला चिकटत नाही. 7 ते 8 मिनिट शेंगादाणे भाजल्यानंतर शेंगादाणे फुटायला सुरुवात होते आणि असा आवाज यायला सुरुवात होतो. तर तुम्ही इथे बघू शकता शेंगादाण्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. आणखी 5 ते 6 मिनिट आपण शेंगादाणे भाजून घेणार आहोत. शेंगादाण्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली की ते काळजीपूर्वक पलटवायचे आहे, नाहीतर कढाईच्या तळाशी असलेले शेंगादाणे लवकर करपतात आणि त्यावर काळे डाग पडतात. 15 मिनिट झालेले आहे. तर तुम्ही इथे बघू शकता शेंगादाण्याचा रंग बदललेला आहे. शेंगादाणे लालसर रंगावर भाजले गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि जोपर्यंत कढाई गरम आहे तोपर्यंत अधेमध्ये शेंगदाणे पलटवत राहायचे आहे. किंवा तुम्ही हे शेंगादाणे एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ शकता आणि त्यानंतर शेंगादाणे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. अर्ध्या तासानंतर शेंगादाणे थंड झालेले आहेत. शेंगादाणे भाजत असताना त्यांची थोडीफार साल निघालेली आहे, ती एका झाऱ्याच्या मदतीने गाळून बाजूला काढून घेऊया. शेंगादाण्याची जी साल असते त्यामध्ये शेंगादाण्यांपेक्षा जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात. त्यामुळे इथे मी शेंगादाण्याची साल न काढता लाडू बनवणार आहेत. तुम्ही अर्धवट साल काढून लाडू बनवू शकता. शेंगादाणे व्यवस्थित भाजलेले आहे हे ओळखण्यासाठी त्याच्यावरची साल काढून टाकायची आणि साल काढल्यानंतर शेंगादाणा पहिल्यासारखा पांढरा शुभ्र न दिसता त्याचा रंग हलकासा पिवळा किंवा सोनेरी झालेला असतो. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. थंड झालेले शेंगादाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर दळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे शेंगादाणे दळून झाले की नंतर यामध्ये गूळ मिक्स करायचा आहे. गूळ आणि शेंगादाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि ऑन ऑफ करत मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळे गूळ आणि शेंगादाणे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तुम्ही आवडीनुसार जाड किंवा बारीक वाटून घेऊ शकता. त्यानंतर एका ओंजळीने शेंगादाण्याच्या कुटाचं प्रमाण घेऊन लाडू हलक्या हाताने बांधून घ्यायचा आहे आणि नंतर दोन्ही हातांच्या मदतीने लाडू घट्ट बांधून घ्यायचा आहे. यामुळे आपल्याला सगळे लाडू एकाच आकाराचे तयार मिळतात. तर तयार झालेले आहे आपले गूळ शेंगादाण्याचे पौष्टिक असे लाडू. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.